श्री गुरुदेव दत्त जय गिरनार। आमची गिरनारवारी गोवातसून जुनागड दरवर्षी वयता। 3 वर्सां झाली। ह्याच्या पहिली हांव गिरनारवारी मुंबईच्यान करतालो। मुंबईच्यान 250-300 लोकांसून वारी करतालो। गिरनार म्हटल्या कितें? गिरीनारायण। गिरीनारायण हो सह्याद्री जुनागडाचो सगळ्यात उंच डोंगर। तर गिरीनारायण ही साक्षात शंकर पार्वतीचे हे साक्षात्काराचे हे असा। आणि गिरीनारायण हो पर्वत सगळ्यात उंच शिखर जसं हिमालयाचं शिखर असा। आणि गिरनार आता त्याला गिरनार म्हणतात। गिरनार म्हटल्यावर साक्षात श्री गुरूंचे म्हणजे चरणपादुका गुरुशिखर असे बोलले जातात। गुरुशिखर गिरनाराक गेल्यानंतर किती करते तर परत पहिल्यात पहिले आराध्य देऊन गणपती महाराजांचे स्तोत्र पठण करून नंतर लंबे हनुमान। लंबे हनुमान म्हणजे किती? लंबे हनुमान म्हणजे लांब सोनीचं हनुमान, लांब प्रवास हो आमकां शक्ती दी म्हण मारुतीकडे मागता। मारुतीकडे शक्ती मागल्यानंतर परत आम्ही पुढचं प्रवास चालू करता तो महाराजाचे शिखर। तर महाराजाच्या शिखराकडे पहिल्या पायरेचेर वचो, नतमस्तक जा महाराजाक फक्त म्हणूंक जाय की हेच माझे शिखर चरणपादुका हांगासून। पण म्हाका ती साक्षात पोवची असा चरणपादुका, म्हणून म्हाका दर्शन दी तुझ्या चरणपादुका। कारण माझ्या फाटल्यान लंबे हनुमानचे दर्शन घेतले, गणपती महाराजाचे दर्शन घेतले हे मानन असा। म्हणून 3 शिखर असा, गुरु अंबाजी माता शिखर, गोरक्षनाथ शिखर आणि लास्टाचे ते गुरुशिखर किंवा चरणपादुका। ह्यांचे दर्शन घेताना पहिल्यात एक दीस असा, आयतारच्या दिसा वचून सोमारची धुनी जी असा ती घेऊची। मदी खंयचो जर प्रवास केलो गेलो गिरनारवारीचो तर फक्त गुरुच्या पादुकांचे दर्शन घेतले जाते, गुरुशिखराचे। तर थंयच्यान गेल्यानंतर आमची जी अंबाजी माता शिखर असा तो 5000 ओम आकाराचे पायरे असा। खूप त्रास करता जर संकटां तुझ्या घरातसून किंवा भायल्यान जर तुका संकटान जर असा ती सारखे नसा तर ती त्रास करता अंबाजी माता। जशी कुलदेवता तुका त्रास करता घराकडे तशी ती अंबाजी माता साक्षात पार्वती माता ही तुका त्रास करता चढपाक। खूप त्रास भयंकर त्रास घेतल्यानंतर थंय चरणाकडे पावल्यानंतर दुसरे जे शिखर असा गोरक्षनाथ आमची अंबाजी माता सहज तुमकां दर्शन कोणाचे दिता? गोरक्षनाथाकडे धाडता। ते तुजे शरीर किंवा काम कसली जर असत जाल्यार काम करपाची गोरक्षनाथाची असता। गोरक्षनाथ इतली वर्षा 12,000 वर्षां तपश्चर्या करून बसलेलो गुरुशिखराचे। तर गोरक्षनाथ शिखर झाल्यानंतर त्याची जी पायरी काढल्यानंतर आम्ही गुरुशिखर। पण आमचं ध्येय किती असता गुरु गिरनारचं की ध्येय असता गुरुशिखर। म्हणून त्यांना मूर्तीचे दर्शन घेऊ नका तर ते पादुकांचे दर्शन घ्या, चरणपादुकाचे। चरणचर आमचे मतदंतमस्तक खं असता चरणपादुका आणि आमचे लक्ष असता ध्येय असता गुरुशिखराचे चरणपादुकाचे। त्याच्यानंतर गुरुशिखराचे चढल्यानंतर गुरुशिखरासून धुनीकडे वळा। जी लेफ्टातून गेलो पर्वत तो गुरुशिखराचे आणि सकल देवल्यानंतर धुनी साक्षात दत्त महाराज धुनी सोमारची सकाळची धर्मी असतात 9:30-10 असतात। थं त्याचं लाभ घे साक्षात आमच्या दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचे प्रज्वलित जातात। त्याच्या फाटल्यानच कमंडल कुंड असा जे आमकां गिरना धुनीकडे जे उदक दिले जाता पिवपाक तितले थोडे उदक दिता आणि ते कमंडल कुंडाचे वर्षभर वर्षानुवर्ष तेच चालू असा। म्हणून 12,000 वर्ष तपश्चर्येक बसलेलो थं तपश्चर्येक ध्यानस्थ असतात गुरुशिखर असे मानले। त्याच्यानंतर गुरुशिखराचे झाल्यानंतर धुनी झाल्या प्रकट झाले प्रसाद घेऊन आम्ही परतीचं वाट ठरता। आम्ही परतीचं वाट ठेल्यानंतर गोरक्षनाथाचे दर्शन घेऊन गोरक्षनाथ गुहा असा त्या गुहेसून बाहेर सरल्यानंतर अंबाजी माता म्हणल्या 51 पीठापैकी एक वैष्णवी देवीसारखी महालक्ष्मी पार्वती माता तिचे दर्शन घेऊन ओटी भरून परतीचं वाट। पहिली जर वारी असा तुमची तर परत पायऱ्याचे चला रोपे नसो नका आणि पहिले पायऱ्याचे परत येऊन नतमस्तक जाया। ही म्हाका ही जी तुवें म्हाज्यान सफल जावपाक म्हाका ध्येय माझे हे नसले की म्हाका इतले जातलो हे काय म्हणून तुवें शक्ती दिली की नतमस्तक करून पळय। लंबे हनुमानाक परत सांगा की ही शक्ती तुवें दिली, खरोखरच म्हाका हांव धन्य झालो। त्याच्यानंतर गणपतीचे हे करून
तुमच्या रिटर्नाचो हे करचो. पण गिरीनारायणाचे फळ किती इतलो जो प्रवास असा रोपवेन गेलो जाल्यार तुका 5,000 पायरे रोपवेचे चुकता. पण मदीं वचो नाका, ही तुका जर दर्शन खरें घेवचें आसा धुनीचें जर आमच्या मंत्रांचेर पेटोवप तुका कितें तरी मेळोवंक जाय पळोवपाक जाय जाल्यार तूं खंयचो दिवस निवडटलो? आयतारा सांजचो. आयतारा रातचें चलपाचें कित्याक? जर तुज्या मनान जर भक्ती आसली दत्त महाराजाची, आमच्या दत्त महाराजाची भक्ती जर तुका साक्षात्कार 12 ते 4 मेरेन त्याच्यात ह्याच्यात जाता. खूप जणांक आमच्या वारीक सुद्धा जाता. मी आता हांव जो एक वारी व्हरता गिरनार वारकी वारी गोवा हांगासून व्हरता. कोणाचो एका पयशाचो हांव स्वतःचे माझे पैसे काढून वयता आणि प्रत्येक जणाची वारी एक सगळ्यांचे पैसे एकट्टा करून आम्ही सगळे जण वयता आणि परत खंय तरी उरले पैसे झाल्यार आम्ही ते त्यांना रिटर्न नंतर खंयच्या तरी देवळांत दत्त महाराजा चरणाकडे अर्पण करता. पण हेतून पैशाचो हे काय ना, पण भक्तीचो मार्ग. आज पहिले वारेक हांवें 26 जाण व्हेले, दुसरे वारेक 38 जाण व्हेले आणि 38 आता आज आम्ही व्हेले ते 60 जण. ही वारी वाढत वयता. अशीच वाढत राहा, महाराजा चरणाकडे वाढत राहची. सगळ्यांक हांव ही गोंयकारांक आमच्या इच्छिता की असेच तुम्ही वारी भक्ती वारा पण सोमारचो दिवस गिरनार वारी अवश्य करून घ्या आणि तुमची मनोकामना जी आहात ती इच्छा पूर्ण करून द्या. आम्ही जी वारी व्हरता गोवा गिरनार यात्रा त्यातून साईट सीन आम्ही परत सोमनाथ दर्शन, नागेश्वर दर्शन, द्वारका दर्शन असे दुसरी दर्शनं दाखवतात. जेणेकरून आमची जी ट्रेनची हे असा तिथून तो टाइम हे करून सेटल करून आम्ही तो प्रोग्राम करता. सबस्क्राइब प्रुडंट सोशल मीडिया चॅनल अँड प्रेस बेल आयकन फॉर लेटेस्ट नोटिफिकेशन्स.